पाचव्यांदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच बारामतीत आलेल्या अजित पवार यांचे बारामतीकरांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. त्यानंतर अवघ्या काही दिवसातच त्याच बारामतीत मराठा आरक्षणासाठी निघालेल्या प्रचंड मोर्चानं एकमुखी गजर केला, तो अजितदादा सत्तेतून बाहेर पडा या मागणीचा. बारामतीतील त्या मोर्चाच्या सभेत सर्वच वक्त्यांनी आपल्या भाषणात अजितदादांनी सत्तेतून बाहेर पडावं ही मागणी केली. शिवाय मोर्चात सहभागी झालेल्या जमावानेही अजित पवारांनी सत्तेतून बाहेर पडावे अशा घोषणांनी बारामती अक्षरशः दणाणून सोडली. वास्तविक आज अजितदादा विरोधी पक्षात असते तर सध्या उद्भवलेल्या परिस्थितीवरून सरकारला धारेवर धरले असते. मात्र अजितदादाच सत्तेत असल्याने ते घडत नाही. त्यातच अंतरवली सराटीत पोलिसांनी आंदोलकांवर जो हल्ला केला त्यामुळे अजितदादा नाराज आहेत अशी चर्चा. त्यातच त्यांच्या स्वतःच्या बारामतीतच घुमलेला हा आवाज नेमके काय दर्शवतो हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी नितीन शिंदे, आपण पाहत आहे बोलबिंदास. मराठा आरक्षणासाठी मनोज जारंगे यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटीत उपोषण सुरू केले. शांततेच्या मार्गाने सुरू असणाऱ्या त्या आंदोलनस्थळी पोलिसांनी अचानक हल्ला चढवला. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत, तशी ती बारामतीत देखील उमटली. बारामती म्हणजे अजित पवार यांचे स्वतःचे गाव, त्यांचा हक्काचा मतदारसंघ. याच बारामतीतून अजित पवार 1.5-2 लाखांच्या फरकाने नेहमी निवडून येत असतात. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बारामतीत नाराजी होती, तरी देखील दोन्ही पवार आम्हाला सारखेच असे म्हणत बारामतीकरांनी अजित पवारांचे बारामतीत जल्लोषात स्वागत केले. पाचव्यांदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर जेव्हा ते पहिल्यांदा बारामतीत आले तेव्हा झालेल्या स्वागताने ते अत्यंत भारावले होते. त्यावेळी त्यांनी सांगितले, मी जो काही आहे तो फक्त बारामतीकरांच्यामुळे आहे. अजित पवारांच्या त्या वाक्यावर टाळ्यांचा कडकडाटसुद्धा झाला होता. आता त्याच बारामतीतून अजित पवारांना सत्तेतून बाहेर पडण्याचा आग्रह धरला गेला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सराटी येथे झालेल्या लाठीमाराचा निषेध करण्यासाठी आणि मरुण जारंगे यांच्या पाठिंब्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे. त्याचप्रमाणे ते बारामतीत झाले, संपूर्ण बारामतीत कडकडीत बंद पाळला गेला आणि विराट मोर्चासुद्धा निघाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून हा मोर्चा सुरू झाला. या मोर्चात बारामती शहरासह संपूर्ण बारामती तालुक्यातून महाप्रचंड संख्येने मराठा बांधव सहभागी झाले. भिगवण चौकात या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी विविध वक्त्यांनी भाषणे करताना जे सरकार मराठ्यांना आरक्षण देत नाही त्या सरकारमध्ये अजित पवार यांनी राहू नये, त्यांनी सत्तेतून बाहेर पडावे अशी जोरदार मागणी केली. सर्व वक्त्यांच्या या मागणीला उपस्थित जनसमुदायाने टाळ्यांच्या कडकडात प्रतिसाद दिला. एवढेच नाही तर त्या महाप्रचंड जनसमुदायाने घोषणाही द्यायला सुरुवात केली आणि ती घोषणा होती, बाहेर पडा, बाहेर पडा, अजितदादा सत्तेतून बाहेर पडा. अजित पवार भाजपच्या पुढाकाराने सत्तेत ज्या प्रकारे सामील झाले तो एक प्रकार तर अनेकांना रुचलेलाच नाही. विशेषतः बारामतीत शरद पवार आणि अजित पवार यांच्यावर समान प्रेम करणारे नागरिकसुद्धा आहेत. पण सद्यस्थितीत एका पवारांसोबत असणे म्हणजे दुसऱ्यांसोबत नसणे असे होण्यासारखे आहे. दोन्ही पवार बारामतीकरांना एकत्र हवेत, त्यांची तीच भावना या निमित्ताने उसळून बाहेर पडली असावी. अजित पवारांनी सत्तेतून बाहेर पडावे हा बारामतीकरांनी प्रचंड संख्येने धरलेला हा आग्रह त्याचेच प्रतीक असावे. सराटीत पोलिसांनी जो हल्ला केला त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड संताप व्यक्त होत आहे आणि अशा हल्लेखोर सरकारमध्ये अजित पवार नकोच ही बारामतीकरांची भावना आहे. मी जो काही आहे तो बारामतीकरांमुळेच असे सांगणाऱ्या अजित पवारांपर्यंत बारामतीकरांची ही मागणी पोचली असेलच. बारामतीकरांच्या या मागणीला अजित पवार गांभीर्य घेणार का आणि खरंच अजित पवार सत्तेतून बाहेर पडणार का आणि मराठा आरक्षणाला पाठिंबा देणार का हे येणारा काळच ठरवेल. आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आपण आम्हाला लाईक कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.